नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती आपलं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला खेकडे साफ कसे करायचे आणि खेकड्याचा रस्सा कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार. बघा किती मस्त दिसते, झणझणीत आणि टेस्टी असं बघूनच वाटतं खावंस. हे बघा ह्या खेकड्यांचे डेंगे आणि ते छोटे पाय असतात त्यांचे ते मी मार्केटमधूनच काढून आणलेत. खेकडे घेताना जास्त करून त्याचा कलर काळा आणि मादी बघूनच घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये लाग असते, ते जास्त टेस्टी असतात. अशा प्रकारे गोलाकार बदामचा शेप असेल तर ती खेकड्यामध्ये मादी असते. टोकेरी निमुळता शेप असेल तर तो नर असतो. आता माझ्याकडे सगळ्याच माद्या आहेत. आता क्लीन करताना हा गोलाकार पार्ट जो आपण मादीचा मी तुम्हाला दाखवला तो पहिला काढून घ्यायचा, कारण त्यामध्ये माती मळ असतो म्हणून. आणि हे पण आपल्याला इथलं हे काढायचं आहे, हे पण जरा कडक असते, पटकन कधी कधी निघत नाही. कसं आहे की रस्सा करायला जेवढा आपल्याला वेळ लागत नाही तेवढा आपल्याला हे साफ करायला वेळ लागतो, कारण ह्या मातीमध्येच असतात ना, त्याच्यामुळे चांगला क्लीन करून घ्यावे लागतात. जसं आपण नळाखाली त्यांना मस्तपैकी क्लीन करून घ्यायचं, कारण त्याला लागलेली मातीचा वास हे सगळं निघून जायला पाहिजे. एकदा आपण ओपन केलं तर आपण त्याच्यानंतर एवढं चांगलं धुवू शकत नाही, म्हणून आधीच त्याला चांगला मस्तपैकी घासून क्लीन करायचं. आणि हे खेकड्याचे मोठे पाय म्हणजे ते डेंगे म्हणतात त्याला, हे पण असे मस्तपैकी आपण छान धुवून घ्यायचे, चोळून ते जरा टोकेरी असतात, हाताला लागू शकतं म्हणून सांभाळून. अशा प्रकारे छोटे पाय पण आपण मस्तपैकी धुवून घ्यायचे. ते आपल्याला डायरेक्ट रस्स्यामध्ये नाही टाकायचं, तर त्याला आपल्याला मिक्सरला लावून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा खेकडा ओपन करायचा आहे, उघडायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला अशा अँगलने पकडायला पाहिजे, जरा जोर द्यावा लागतो. मोठी साईज असेल तर अजून जोर द्यावा लागतो. हे बघा, हे आता मस्तपैकी आपण ओपन केलं आहे. उघडल्यानंतर पण आपल्याला अशा प्रकारे त्याचे दोन्ही साईडला ही टोकं आलेली असतात ते काढून टाकायची, एक्स्ट्रा पार्ट काढून टाकायचं आपण. आता हे जे कवर आहे ना, त्याच्या कवरमध्ये जे पिवळा भाग असतो तो आपण काढून घ्यायचा. बाकी कवरमध्ये ते खाण्यासारखं काहीच नसतं, ते उगाच रस्स्यात घालण्यात काय अर्थच नाही आहे. त्याच्यामुळे हे सर्व आपण हे पिवळा पार्ट आहे त्याच्यातला चमच्याच्या मागच्या साईडने आपण काढून घ्यायचं. ही रस्स्यात घालायची जी खेकडी आहे त्याचा हा जो पार्ट आहे ना तो पण आपल्याला काढायचा आहे. ॲक्च्युली ते घातलं तरी चालते, ते खूप छान लागतं, नरम. मला तर खूप आवडते, पण व्हिडिओ दाखवायचा म्हणून मी ते काढते, कारण बहुतेक जण काढतात ते. कधी कधी त्याच्यामध्ये माती असते, म्हणून पावसाळ्यात तर जरा काढलं पाहिजे ते. आणि ते काढलं किंवा नाही काढलं तरी पण आपल्याला अशा प्रकारे ते जरा अलगदपणे धुवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये माती असेल ते निघून जाते. आणि काढलं तरी आपण ते साफ असं करून घ्यायचं, पण नळाखाली नाही धुवायचं, कारण नळाखाली धुतलं तर त्याच्यामध्ये जे असते ते पण निघून जाईल. त्याच्यामुळे अलगदपणे हे वॉश करून घ्यायचं. आता हे खेकड्याचे छोटे पाय आहेत ते डायरेक्ट आपण रस्स्यामध्ये न घालता हे मिक्सरला लावायचं. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. असं गाळणीच्या साहाय्याने ते आपल्याला गाळून घ्यायचं, कारण त्याची ती कवचं असते ना ती रस्स्यामध्ये नाही गेली पाहिजेत. इथपर्यंत आपले खेकडे साफ करायची प्रोसेस झाली. आता आपण त्याच्या रस्स्याकडे वळू. आता वाटण्यासाठी आपण लोखंडी तव्यावर तेल घालून त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा, लसूण 10-12 पाकळ्या, 2 कांदे आपण भाजून घेतले, 1 टोमॅटो घातला त्याच्यामध्ये, आणि हे सर्व आपण एकत्रपणे भाजून जरा लालसर झाल्यानंतर त्याचं वाटण केलं. त्याच तव्यावर आपल्याला सुकं खोबरं आणि ओलं खोबरं समप्रमाणात भाजून घ्यायचं आहे. नंतर रस्स्यासाठी आपल्याला पॅन ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये जे आपण कांदा टोमॅटोचं वाटण केलं आहे ते चांगल्या प्रकारे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय झाल्यानंतर मी इकडे लाल मसाला, गरम मसाला, धनाजिरा पावडर आणि आपला मालवणी मसाला हे मी इथे टाकलेलं आहे. हे सर्व चांगलं फ्राय झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटल्यानंतर आपण जे खेकडे साफ करून ठेवले आहेत आणि डेंगे साफ करून ठेवले आहेत ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार, जेणेकरून त्याला पूर्ण असा मसाला, आपण जो मसाला केला आहे तो लागला पाहिजे, असं आपण त्याला चांगलं मस्तपैकी मिक्स करून घेऊ. असं छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये जे आपण बारीक पाय होते खेकड्याचे त्याचं जे पाणी काढून घेतलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आपण, कारण दुसरे पाणी टाकून ते शिजवणं त्यापेक्षा ते पाणी टाकायचं. आणि जे आपण कवचामधलं काढून घेतलं ते पण टाकून चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे मस्तपैकी खेकडे 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे. आता जे आपण सुकं खोबरं ओलं खोबरं केलं आहे त्याच्यामध्ये आपण थोडासा मसाला घालायचा.
1 चमचा, थोडीशी हळद घालायची आणि ते वाटण करायचं. आणि हे शिजल्यानंतर, चांगले खेकडे शिजल्यानंतर आपल्याला हे वाटण केलेलं त्यामध्ये टाकायचं आहे. मित्र-मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी खेकड्याचा रस्सा कसा वाटला? खूपच झणझणीत आणि टेस्टी होतो अशा प्रकारे केल्यानंतर. तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करून कळवा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, आता मी 10 मिनिटं हे चांगल्यापैकी मस्त शिजायला दिला. आता आपला हा खेकड्याचा रस्सा पूर्ण रेडी झालेला आहे खाण्यासाठी. कुठल्याही प्रकारच्या भाकऱ्या नाहीतर आपण भाताबरोबर पण हा रस्सा मस्तपैकी खाऊ शकतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप आभारी. थँक्यू.